Okay students, question आहे without using trigonometric tables find आणि पहिला सब क्वेश्चन आहे cos 75 degree. So in solution आधी आपण गिवन लिहून घेऊयात आणि गिवन आहे cos 75 degree. So is equal to cos of. So या 75 डिग्रीला मी असं स्प्लिट करू शकतो की 45 प्लस 30 आणि आता इथून या ठिकाणी आपण हा फॉर्म्युला वापरू शकतो. तो आहे cos a plus b is equal to cos a cos b minus sin a sin b. सो या ठिकाणी a आहे 45 डिग्री आणि b आहे 30 डिग्री. सो ॲज पर दिस फॉर्म्युला या ठिकाणी मला लिहिता येईल cos 45 into cos 30 minus sin 45 into sin 30. सो आपल्याला माहिती आहे की cos 45 ची जी व्हॅल्यू आहे ती आहे 1/√2. cos 30 जो आहे तो आहे √3/2. sin 45 आहे 1/√2 आणि sin 30 आहे 1/2. सो या ठिकाणी cos 45 ची जी व्हॅल्यू आहे ती आहे 1/√2. cos 30 आहे √3/2 मायनस sin 45 आहे 1/√2 इंटू sin 30 आहे 1/2. सो इज इक्वल टू इथे सोडून 1 into √3 is √3 upon √2 into 2 is 2√2 minus 1 into 1 is 1 upon √2 into 2 is 2√2. आता सोड या ठिकाणी डिनॉमिनेटर्स कशी आहेत सेम आहेत. सो इन न्यूमरेटर I'll get √3 minus 1 upon डिनॉमिनेटर आहे 2√2. सो √3 minus 1 upon 2√2 is the value of cos 75 degree and this is the final answer. Okay students, next question is tan 75 degree. So in solution given tan 75 degree so is equal to tan of. आता आपण सोड या 75 डिग्रीला असं स्प्लिट करू शकतो की 45 प्लस 30 आणि या ठिकाणी आपण हा फॉर्म्युला वापरू शकतो आणि तो आहे tan a plus b is equal to tan a plus tan b upon 1 minus tan a into tan b. सो या ठिकाणी a आहे 45 डिग्री आणि b आहे 30 डिग्री. सो ॲज पर दिस फॉर्म्युला या ठिकाणी आपण लिहू शकतो की tan 45 plus tan 30 upon 1 minus tan 45 into tan 30. स्टुडंट्स आपल्याला माहिती आहे की tan 45 ची जी व्हॅल्यू आहे ती आहे 1 आणि tan 30 जो आहे तो आहे 1/√3. तर आता या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या आता आपण या ठिकाणी पुट करूयात. सो I'll get tan 45 is 1 plus tan 30 is 1/√3 upon 1 minus tan 45 is 1 into bracket tan 30 is 1/√3. So is equal to. आता सोड या ठिकाणी या दोघांचा जो LCM आहे तो येईल √3. We have to multiply this 1 by this √3. So here I'll get √3 plus 1 upon LCM आहे √3 upon. आता सोड या ठिकाणी 1 into 1/√3 will be 1/√3. So the LCM of these two terms will be √3. आपल्याला या 1 ला या √3 ने मल्टिप्लाय करावं लागणार. सो I'll get √3 minus 1 upon LCM is √3. आता सोड या ठिकाणी हा √3 आणि हा √3 कॅन्सल होईल. सो I'll get √3 plus 1 upon √3 minus 1. So this is the value of tan 75 degree and this is your final answer. Okay students, next question is sine 15 degree. So in solution given sine 15 degree is equal to sine of. आता सोड या 15 डिग्रीला आपण असं स्प्लिट करू शकतो की 45 minus 30 आणि या ठिकाणी आपण सोड हा फॉर्म्युला वापरू शकतो आणि तो आहे sin a minus b is equal to sin a cos b minus cos a sin b. सोड या ठिकाणी a आहे 45 डिग्री आणि b आहे 30 डिग्री. सो ॲज पर दिस फॉर्म्युला हियर आय कॅन राईट sin 45 into cos 30 minus cos 45 into sin 30. आता सुद्धा आपल्याला माहिती आहे की sin 30 ची जी व्हॅल्यू आहे ती आहे 1/2 आणि sin 45 आहे 1/√2. cos 30 आहे √3/2 आणि cos 45 आहे 1/√2. तर आता या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या आपण या इक्वेशन मध्ये पुट करूयात. सो I'll get sin 45 is 1/√2 into cos 30 is √3/2 minus cos 45 is 1/√2 into sin 30 is 1/2.
So is equal to 1 into root 3 is root 3 upon root 2 into 2 is 2 root 2 minus 1 into 1 is 1 upon root 2 into 2 is 2 root 2. आता सोडून या ठिकाणी डिनॉमिनेटर्स सेम आहेत. सो इन न्यूमरेटर I'll get root 3 minus 1 upon denominator आहे 2 root 2. So root 3 minus 1 upon 2 root 2 is the value of sine 15 degree and this is your final answer. Okay students, next question आहे cos 15 degree. So in solution given cos 15 degree is equal to cos of, आता सोडून या 15 डिग्रीला आपण 45 minus 30 असं लिहू शकतो आणि या ठिकाणी आपण हा फॉर्म्युला वापरू शकतो आणि तो आहे cos a minus b is equal to cos a cos b plus sin a sin b. या ठिकाणी a आहे 45 डिग्री आणि b आहे 30 डिग्री. सो ॲज पर दिस फॉर्म्युला या ठिकाणी आपल्याला लिहिता येईल cos 45 into cos 30 plus sin 45 into sin 30. आता सोडून आपल्याला माहिती आहे की sin 30 ची जी व्हॅल्यू आहे ती आहे 1/2, sin 45 आहे 1/√2, cos 30 आहे √3/2 and cos 45 आहे 1/√2. तर या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या आता आपण या इक्वेशन मध्ये पुट करूयात. सो I'll get cos 45 is 1/√2 into cos 30 is √3/2 plus sin 45 is 1/√2 into sin 30 is 1/2. So is equal to 1 into root 3 is root 3 upon root 2 into 2 is 2 root 2 plus 1 into 1 is 1 upon root 2 into 2 is 2 root 2. आता सोडून या ठिकाणी डिनॉमिनेटर्स कशी आहेत सेम आहेत. सो इन न्यूमरेटर I'll get root 3 plus 1 upon डिनॉमिनेटर आहे 2 root 2. So root 3 plus 1 upon 2 root 2 is the value of cos 15 degree and this is your final answer. Okay students, next question आहे sine of 105 degree. So in solution given sine of 105 degree so is equal to sine of, आता सोडून या 105 डिग्रीला आपण 60 plus 45 असं लिहू शकतो आणि या ठिकाणी सोडून आपल्याला हा फॉर्म्युला वापरता येईल आणि तो आहे sin a plus b is equal to sin a into cos b plus cos a into sin b. या ठिकाणी सोडून a आहे 60 डिग्री आणि b आहे 45 डिग्री. सो ॲज पर दिस फॉर्म्युला या ठिकाणी आपण लिहू शकतो की sin 60 into cos 45 plus cos 60 into sin 45. सोडून आपल्याला माहिती आहे की sin 45 ची व्हॅल्यू आहे 1/√2, sin 60 आहे √3/2, cos 45 आहे 1/√2 आणि cos 60 आहे 1/2. तर आता सोडून या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या आपण या इक्वेशन मध्ये पुट करूयात. सो I'll get sin 60 is √3/2 into cos 45 is 1/√2 plus cos 60 is 1/2 into sin 45 is 1/√2. So is equal to root 3 into 1 is root 3 upon 2 into root 2 is 2 root 2 plus 1 into 1 is 1 upon 2 into root 2 is 2 root 2. आता सोडून या ठिकाणी डिनॉमिनेटर्स सेम आहेत. सो इन न्यूमरेटर I'll get root 3 plus 1 upon डिनॉमिनेटर आहे 2 root 2. So root 3 plus 1 upon 2 root 2 is the value of sine of 105 degree and this is your final answer. Okay students, next question आहे cos of 105 degree. So in solution given cos of 105 degree so is equal to cos of, आता सोडून या 105 डिग्रीला आपण असं स्प्लिट करू शकतो की 60 plus 45. आता सोडून या ठिकाणी आपल्याला हा फॉर्म्युला वापरता येईल आणि तो आहे cos a plus b is equal to cos a into cos b minus sin a into sin b. सो या ठिकाणी a आहे 60 डिग्री आणि b आहे 45 डिग्री. सो ॲज पर दिस फॉर्म्युला या ठिकाणी आपल्याला लिहिता येईल cos 60 into cos 45 minus sin 60 into sin 45. स्टुडंट्स, आपल्याला माहिती आहे की sin 45 ची जी व्हॅल्यू आहे ती आहे 1/√2 आणि sin 60 जो आहे तो आहे √3/2.
cos 45 आहे 1/√2 आणि cos 60 जो आहे तो आहे 1/2. आता सोड या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या आपण या इक्वेशन मध्ये पुट करूयात. सो I'll get cos 60 is equal to 1/2 into cos 45 is 1/√2 minus sin 60 is √3/2 into sin 45 is 1/√2. So is equal to 1 into 1 is 1 upon 2 into √2 is 2√2 minus √3 into 1 is √3 upon 2 into √2 is 2√2. आता सोड या ठिकाणी जे डिनॉमिनेटर्स आहेत ते कसे आहेत सेम आहेत. सो इन न्यूमरेटर I'll get 1 minus √3 upon denominator आहे 2√2. So 1 minus √3 upon 2√2 is the value of cos of 105 degree. So this is your final answer. Okay students, next question आहे tan of 105 degree. So in solution given tan of 105 degree so is equal to tan of. So या 105 डिग्रीला आपण असं स्प्लिट करू शकतो की 60 plus 45. आणि आता सोड या ठिकाणी आपल्याला हा फॉर्म्युला वापरता येईल आणि तो आहे tan a plus b is equal to tan a plus tan b upon 1 minus tan a into tan b. सोड या ठिकाणी a आहे 60 डिग्री आणि b आहे 45 डिग्री. सो ॲज पर दिस फॉर्म्युला या ठिकाणी आपल्याला लिहिता येईल की tan 60 plus tan 45 upon 1 minus tan 60 into tan 45. सो आपल्याला माहिती आहे की tan 45 ची जी व्हॅल्यू आहे ती आहे 1 आणि tan 60 जो आहे तो आहे √3. आता सोड या ज्या व्हॅल्यूज आहेत त्या आपण या इक्वेशन मध्ये पुट करूयात. सो I'll get tan 60 is √3 plus tan 45 is 1 upon 1 minus tan 60 is √3 into tan 45 is 1. So is equal to, so हा √3 plus 1 या ठिकाणी as it is upon 1 minus √3 into 1 is √3. So √3 plus 1 upon 1 minus √3 is the value of tan of 105 degree. So this is your final answer. Okay students, next question आहे if sin alpha is equal to 15/17 comma pi/2 is less than alpha is less than pi and cos beta is equal to -4/5 comma pi is less than beta is less than 3pi/2. Find a sin alpha minus beta, b cos alpha minus beta and c tan alpha minus beta. So in solution आधी आपण गिवन लिहून घेऊयात आणि गिवन आहे sin alpha is equal to 15/17. So this is the first given. So आता आपल्याला माहिती आहे की cos square alpha is equal to 1 minus sin square alpha. हा जो फॉर्म्युला आहे तो आपण शिकलेलो आहोत in 10th standard as well as in 11th standard. आता स्टुडंट sin alpha ची जी व्हॅल्यू आहे ती आहे 15/17. तर या ठिकाणी आपण स्टुडंट 15/17 जर पुट केला तर मला मिळणार 1 minus 15/17 ब्रॅकेट स्क्वेअर. सो इज इक्वल टू 1 minus स्टुडंट 15/17 ब्रॅकेट स्क्वेअर इज 225/289. आता स्टुडंट या दोघांचा जो LCM आहे तो येईल 289. या 1 ला आपल्याला या 289 ने मल्टिप्लाय करावं लागणार. So in numerator I'll get 289 minus 225 is equal to 64 upon LCM आहे 289. So this is the value of cos square alpha. So यावरनं cos alpha जो आहे तो येईल plus or minus 8/17. आता सोड या प्लस किंवा मायनस पैकी आपल्याला एकच साइन चूज करायचे. त्यासाठी मी चेक करणार की हा जो अल्फा आहे तो कुठल्या क्वाड्रंट मध्ये आहे ते. मला सांगा स्टुडंट, क्वेश्चन मध्ये त्यांनी आपल्याला दिलेला आहे की अल्फा जो आहे इट लाइज बिटवीन pi/2 to pi. इट मीन्स दॅट इट लाइज बिटवीन 90 to 180. म्हणजेच अल्फा जो आहे स्टुडंट तो आहे सेकंड क्वाड्रंट मध्ये. आपल्याला माहिती आहे स्टुडंट सेकंड क्वाड्रंट मध्ये फक्त साइन आणि कोसेक हे जे दोन ट्रिग्नोमेट्रिक रेशोज असतात तेच फक्त पॉझिटिव्ह असतात. उरलेले सगळे जे आहेत ते निगेटिव्ह असतात. याचा अर्थ असा आहे की सेकंड क्वाड्रंट मध्ये कॉस जो आहे तो निगेटिव्ह असतो.
So alpha is in second quadrant, therefore cos alpha is less than 0, that is, it is negative. So now we have to choose this minus sign. Therefore cos alpha is equal to minus 8 upon 17. Now आपल्याला माहिती आहे स्टुडंट की tan अल्फा जो आहे त्याचा फॉर्म्युला असतो sin अल्फा अपॉन cos अल्फा. सो इज इक्वल टू sin अल्फाची व्हॅल्यू आहे 15 अपॉन 17 अपॉन cos अल्फा आपण आत्ताच काढलेला आहे तो आहे मायनस 8 अपॉन 17. आता सोड या ठिकाणी हा 17 आणि हा 17 कॅन्सल होईल आणि मला मिळणार मायनस 15 अपॉन 8. सो मायनस 15 अपॉन 8 इज द व्हॅल्यू ऑफ tan अल्फा. Now, आता सोड सेकंड गिवन आहे cos बीटा. So now cos बीटा is equal to minus 4 upon 5. This is given. सोड आता आपल्याला माहिती आहे की sin स्क्वेअर बीटा जो आहे त्याचा फॉर्म्युला असणार आहे 1 minus cos स्क्वेअर बीटा. So is equal to 1 minus cos बीटाची व्हॅल्यू आहे minus 4 upon 5. ते या ठिकाणी आपण लिहू शकतो की minus 4 upon 5 ब्रॅकेट स्क्वेअर. So is equal to 1 minus, so minus 4 upon 5 bracket square will be 16 upon 25. आता सोड या ठिकाणी या दोघांचा जो LCM आहे तो येईल 25. या 1 ला आपल्याला या 25 ने मल्टिप्लाय करावं लागणार. तर वर मला मिळणार 25 minus 16 is 9 upon LCM आहे 25. So this is the value of sin square beta. यावरनं स्टुडंट साइन बीटा जो आहे तो येईल प्लस और मायनस 3 अपॉन 5. आता स्टुडंट या दोन साइन्स पैकी आपल्याला एकच साइन चूज करायचंय. त्यासाठी आपण चेक करणार की हा जो बीटा आहे तो कुठल्या क्वाड्रंट मध्ये आहे ते. मला सांगा स्टुडंट बीटा जो आहे त्याची व्हॅल्यू पाय ते 3 पाय बाय 2 यांच्यामध्ये लाय करतीये. इट मीन्स दॅट बीटा लाईज बिटवीन 180 डिग्री टू 270 डिग्री. म्हणजेच बीटा जो आहे स्टुडंट तो आहे थर्ड क्वाड्रंट मध्ये. आपल्याला माहिती आहे स्टुडंट थर्ड क्वाड्रंट मध्ये फक्त टॅन आणि कॉट हे दोन रेशोज पॉझिटिव्ह असतात आणि रिमेनिंग सगळे निगेटिव्ह असतात. इट मीन्स दॅट थर्ड क्वाड्रंट मध्ये साइन जो आहे तो निगेटिव्ह असणार आहे. सो बीटा इज इन थर्ड क्वाड्रंट, देअरफॉर साइन बीटा इज लेस दॅन 0, दॅट इज साइन बीटा इज निगेटिव्ह. It means that now we have to choose this minus sign. So we can write sin beta is equal to minus 3 upon 5. So tan beta is equal to, so the formula for tan beta is sin beta upon cos beta. So is equal to, the value of sin beta is minus 3 upon 5 and the value of cos beta is minus 4 upon 5. So this minus sign and this minus sign will get cancelled. This 5 and this 5 will get cancelled. So I'll get 3 upon 4. So 3 by 4 is the value of tan beta. So now students, we are having the values of sin alpha, cos alpha, tan alpha, cos beta, sin beta and tan beta. So now we can find these trigonometric ratios one by one. So now A sin alpha minus beta. So the formula for sin alpha minus beta will be sin alpha into cos beta minus cos alpha into sin beta. आता स्टुडंट sin alpha जो आहे तो आहे 15 by 17 into cos beta जो आहे तो आहे minus 4 upon 5 minus हे minus sign. cos alpha जो आहे तो आहे minus 8 upon 17 into sin बीटा जो आहे तो आहे minus 3 upon 5. So is equal to, so 15 into minus 4 is minus 60 upon 17 into 5 is 85 minus this minus sign. Here minus 8 into minus 3 will be 24 upon 17 into 5 is 85. And now student here the denominators are same. So in numerator I'll get minus 60 minus 24 and minus 60 minus 24 is minus 84 upon denominator आहे 85. So minus 84 upon 85 is the value of sin alpha minus beta. Now B cos alpha minus beta. Students, the formula for cos alpha minus beta will be
cos alpha into cos beta plus sin alpha into sin beta. So is equal to cos alpha is minus 8 upon 17 into cos beta is minus 4 upon 5 plus this plus sign. Sin alpha is 15 upon 17 into sin beta is minus 3 upon 5. So is equal to, now shown, minus 8 into minus 4 will be plus 32 upon 17 into 5 will be 85. Now here plus into minus will be minus, 15 into 3 will be 45 upon 17 into 5 is 85. Now here denominators are same, so in numerator I'll get 32 minus 45 and 32 minus 45 is minus 13 upon denominator is 85. So minus 13 upon 85 is the value of cos alpha minus beta. Now C, that is tan alpha minus beta. So the formula for tan alpha minus beta is tan alpha minus tan beta upon 1 plus tan alpha into tan beta. So is equal to, so the value of tan alpha is minus 15 upon 8 minus the value of tan beta is 3 upon 4 upon 1 plus value of tan alpha is minus 15 by 8 into value of tan beta is 3 upon 4. So is equal to, now shown here the LCM of these two terms will be 8. So या 3 ला आपल्याला 2 ने मल्टिप्लाय करावं लागणार. So in numerator I'll get minus 15 minus 2 into 3 is 6 upon LCM आहे 8 upon 1. या ठिकाणी shown plus into minus will be minus, 15 into 3 is 45 upon 8 into 4 is 32. So is equal to, so या ठिकाणी minus 15 minus 6 will be minus 21 upon हा denominator इथे as it is upon, आता सोड या ठिकाणी या दोघांचा जो LCM आहे तो येईल 32. या 1 ला आपल्याला या 32 ने मल्टिप्लाय करावं लागणार. So in numerator I'll get 32 minus 45 is minus 13 upon LCM is 32. Now here this minus sign and this minus sign will get cancelled. So I'll get this 21 upon 8 into ही जर टर्म वर गेली स्टुडंट तर ती होईल 32 upon 13. आता सोड या ठिकाणी 8 1 जा 8, 8 4 जा 32. So is equal to, आता सोड 21 into 4 will be 84 upon 13 into 1 is 13. So 84 upon 13 is the value of tan alpha minus beta. So these are your final answers. Okay students, next question आहे, if sin A is equal to minus 5 upon 13, comma, pi is less than A is less than 3 pi by 2 and cos B is equal to 3 upon 5, comma, 3 pi by 2 is less than B is less than 2 pi. Find A, sin A plus B, B, cos A minus B and C, tan A plus B. So in solution given, आता सोड फर्स्ट गिवन आहे sin A is equal to minus 5 upon 13. आता सोड आपल्याला माहिती आहे की cos square A is equal to 1 minus sin square A. हा जो फॉर्म्युला आहे तो आपण शिकलेलो आहोत in 10th standard as well as in 11th standard. आता सोड या ठिकाणी आपण sin A ची व्हॅल्यू पुट करूयात आणि ती आहे minus 5 upon 13. So we can write 1 minus in bracket minus 5 upon 13 bracket square. So is equal to 1 minus, so minus 5 upon 13 bracket square will be 25 upon 169. आता सोड या ठिकाणी या दोघांचा जो LCM आहे तो येईल 169. या 1 ला आपल्याला या 169 ने मल्टिप्लाय करावं लागणार. So in numerator I'll get 169 minus 25 that is 144 upon LCM आहे 169. सोड ही आहे cos square A ची व्हॅल्यू. आता जर मी दोन्ही साइडचं स्क्वेअर रूट घेतलं तर मला मिळणार cos A is equal to plus or minus 12 upon 13. आता सोड या दोन साइन पैकी आपल्याला फक्त एकच साइन चूज करायचंय आणि त्यासाठी मी आधी
चेक करणार की हा जो ए आहे तो कुठल्या क्वाड्रंट मध्ये लाई करतोय ते. मला सांगा स्टुडंट, क्वेश्चन मध्ये त्यांनी आपल्याला दिलेलं आहे की ए ची जी व्हॅल्यू आहे ती आहे फ्रॉम 180 डिग्री टू 270 डिग्री. इट मीन्स दॅट ए जो आहे तो आहे थर्ड क्वाड्रंट मध्ये. आणि आपल्याला माहिती आहे स्टुडंट की थर्ड क्वाड्रंट मध्ये फक्त टॅन आणि कॉट हे दोन ट्रिग्नोमेट्रिक रेशोज पॉझिटिव्ह असतात आणि रिमेनिंग सगळे निगेटिव्ह असतात. याचा अर्थ असा आहे की थर्ड क्वाड्रंट मध्ये कॉस ए जो आहे तो असणार आहे निगेटिव्ह. सो सिन्स ए इज इन थर्ड क्वाड्रंट, cos A is less than 0, that is, it is negative. It means that आता आपल्याला सुन या दोन साइन पैकी हे जे निगेटिव्ह साइन आहे ते चूज करायचे. म्हणजे आपण लिहू शकतो की cos A is equal to -12/13. आता स्टुडंट tan A चा जो फॉर्म्युला आहे तो आहे sin A/cos A. सो इज इक्वल टू sin A ची व्हॅल्यू आहे -5/13 आणि cos A आहे -12/13. आता सुन या ठिकाणी हे मायनस साइन आणि हे मायनस साइन कॅन्सल होईल, हा 13 आणि हा 13 कॅन्सल होईल आणि मला मिळणार 5/12. सो 5/12 इज द व्हॅल्यू ऑफ tan A. नाउ आता सुन सेकंड गिवन आहे cos B इज इक्वल टू 3/5. सुन आपल्याला माहिती आहे की sin स्क्वेअर B इज इक्वल टू 1 - cos स्क्वेअर B. आता या ठिकाणी आपण cos B ची व्हॅल्यू पुट करूयात आणि ती आहे 3/5. सो वी कॅन राईट 1 मायनस इन ब्रॅकेट 3/5 ब्रॅकेट स्क्वेअर. सो इज इक्वल टू 1 मायनस 3/5 ब्रॅकेट स्क्वेअर इज 9/25. आता सुन या ठिकाणी या दोघांचा जो LCM आहे तो येईल 25. या 1 ला आपल्याला या 25 ने मल्टिप्लाय करावं लागणार. सो in numerator I'll get 25 minus 9, that is 16 upon LCM आहे 25. आता स्टुडंट 16/25 ही जी व्हॅल्यू आहे ती आहे sin स्क्वेअर B ची. सो टेकिंग स्क्वेअर रूट ऑन बोथ दी साइड्स I'll get sin B is equal to plus or minus 4/5. सो आता या दोन साइन पैकी प्लस किंवा मायनस पैकी आपल्याला फक्त एकच साइन चूज करायचे आणि त्यासाठी मी चेक करणार की हा जो अँगल आहे B तो कुठल्या क्वाड्रंट मध्ये लाई करतोय ते. मला सांगा स्टुडंट, क्वेश्चन मध्ये त्यांनी आपल्याला सांगितलंय की जी B ची व्हॅल्यू आहे ती आहे फ्रॉम 3π/2 टू 2π. मला सांगा 3π/2 म्हणजे 270 डिग्री आणि 2π म्हणजे 360 डिग्री. याचा अर्थ असा आहे की B ची जी व्हॅल्यू आहे ती 270 टू 360 डिग्री यांच्यामध्ये लाई करतीये. इट मीन्स दॅट B जो आहे तो आहे फोर्थ क्वाड्रंट मध्ये. आणि आपल्याला माहिती आहे स्टुडंट फोर्थ क्वाड्रंट मध्ये फक्त कॉस आणि सेक हे दोन ट्रिग्नोमेट्रिक रेशोज पॉझिटिव्ह असतात आणि रिमेनिंग सगळे निगेटिव्ह असतात. याचा अर्थ असा आहे की फोर्थ क्वाड्रंट मध्ये साइन B जो आहे तो निगेटिव्ह असणार आहे. सो सिन्स B इज इन फोर्थ क्वाड्रंट, साइन B इज लेस दॅन 0, दॅट इज इट इज निगेटिव्ह. इट मीन्स दॅट आता या दोन साइन पैकी आपल्याला फक्त निगेटिव्ह साइन जे आहे ते चूज करायचे. सो वी कॅन राईट sin B is equal to -4/5. So now tan B is equal to sin B/cos B. So is equal to sin B ची व्हॅल्यू आहे -4/5 आणि cos B जो आहे तो आहे 3/5. आता सोड या ठिकाणी हा 5 आणि हा 5 कॅन्सल होईल आणि मला मिळणार -4/3. सो -4/3 इज द व्हॅल्यू ऑफ tan B. आता सोड आपल्याकडे sin A ची व्हॅल्यू आहे, cos A ची व्हॅल्यू आहे, tan A ची व्हॅल्यू आहे आणि cos B ची व्हॅल्यू आहे, sin B ची व्हॅल्यू आहे आणि tan B ची व्हॅल्यू आहे. आणि आता आपण स्टुडंट हे जे ट्रिग्नोमेट्रिक रेशोज आहेत ते फाइंड करू शकतो. सो नाउ A sin A plus B. स्टुडंट sin A plus B चा जो फॉर्म्युला आहे तो आहे sin A into cos B plus cos A into sin B. So is equal to sin A is -5/13 into cos B is 3/5 plus cos A is -12/13 into sin B is -4/5. So is equal to, so या ठिकाणी -5 into 3 is -15 upon 13 into 5 is 65 plus -12 into -4 is 48 upon 13 into 5 is 65. आता सोड या ठिकाणी हे जे डिनॉमिनेटर्स आहेत ते सेम आहेत. सो इन न्यूमरेटर I'll get -15 plus 48 which is equal to 33/65. So 33/65 is the value of sin A plus B.
नाउ b cos a minus b. सो cos a minus b चा जो फॉर्म्युला आहे तो आहे cos a into cos b plus sin a into sin b. So is equal to cos a आहे -12/13 into cos b is 3/5 plus sin a is -5/13 into sin b is -4/5. So is equal to here -12 into 3 is -36 upon 13 into 5 is 65 plus -5 into -4 is 20 upon 13 into 5 is 65. आता सुन या ठिकाणी हे जे दोन डिनॉमिनेटर्स आहेत ते इक्वल आहेत. So in numerator I'll get -36 plus 20 which is equal to -16 upon denominator आहे 65. So -16 upon 65 is the value of cos a minus b. Now see tan a plus b. So tan a plus b चा फॉर्म्युला आहे tan a plus tan b upon 1 minus tan a into tan b. So is equal to, so tan a is 5/12 plus tan b is -4/3 upon 1 minus tan a is 5/12 into tan b is -4/3. So is equal to, so या ठिकाणी या दोघांचा जो LCM आहे तो येईल 12. सो या 4 ला आपल्याला 12 ने मल्टिप्लाय करावं लागणार. सो इन न्यूमरेटर आय गेट 5. इथे प्लस इंटू मायनस इज मायनस. 4 into 4 is 16 upon LCM is 12 upon this one here as it is. Here minus into minus will become plus. 5 into 4 is 20 upon 12 into 3 is 36. So is equal to, here 5 minus 16 is minus 11 upon this 12 here as it is upon. आता सुन या ठिकाणी या दोघांचा जो LCM आहे तो येईल 36. या 1 ला आपल्याला या 36 ने मल्टिप्लाय करावं लागणार. सो आय गेट 36 plus 20 is 56 upon LCM is 36. So is equal to, हा -11 upon 12 या ठिकाणी as it is into. आता सुन ही जी टर्म आहे ही जर वर गेली तर मला मिळणार 36 upon 56. आता सुन या ठिकाणी 12 1 जा 12, 12 3 जा 36. So is equal to, so 3 into -11 is -33 upon 56 into 1 is 56. So -33 upon 56 is the value of tan A plus B. So these are your final answers. Okay students, next question आहे prove the following. आणि पहिला सब क्वेश्चन आहे √2 into sine of pi/4 plus theta is equal to cos theta plus sin theta. Students, या ठिकाणी आपल्याला प्रूव्ह करायचे आहे की LHS is equal to RHS. So for that in solution आधी आपण LHS लिहून घेऊयात आणि LHS आहे √2 into sine of pi/4 plus theta. So is equal to हा √2 इथे as it is. आता सुन या sin pi/4 plus theta साठी आपण हा फॉर्म्युला वापरणार आहोत आणि तो आहे sin a plus b is equal to sin a into cos b plus cos a into sin b. So या ठिकाणी a आहे pi/4 आणि b आहे theta. So as per this formula here we can write sin pi/4 into cos theta plus cos pi/4 into sin theta. So is equal to हा √2 इथे as it is into bracket. सो आपल्याला माहिती आहे sin pi/4 म्हणजेच sin 45 जो आहे तो आहे 1/√2 into हा cos theta इथे as it is plus cos 45 is also 1/√2 into हा sin theta इथे as it is. आता सोड मी या √2 ने या ब्रॅकेटच्या आतमध्ये मल्टिप्लाय करणार. सो आय गेट cos theta plus sin theta आणि सोड cos theta plus sin theta is the RHS. So LHS is equal to RHS and hence it is proved. Okay students, next question आहे √2 into sine of pi/4 minus theta is equal to cos theta minus sin theta. So या ठिकाणी आपल्याला प्रूव्ह करायचे की LHS is equal to RHS. So for that in solution आधी आपण LHS लिहून घेऊयात आणि LHS आहे √2 into
sine of pi by 4 minus theta. So is equal to हा रूट 2 इथे ॲज इट इज इंटू ब्रॅकेट. आता सोडून या साइन पाय बाय 4 मायनस थीटासाठी आपण हा फॉर्म्युला यूज करणार आहोत आणि तो आहे साइन ए मायनस बी इज इक्वल टू साइन ए इंटू कॉस बी मायनस कॉस ए इंटू साइन बी. स्टुडंट्स, या ठिकाणी ए आहे पाय बाय 4 आणि बी आहे थीटा. सो ॲज पर दिस फॉर्म्युला हिअर वी कॅन राईट साइन पाय बाय 4 इंटू कॉस थीटा मायनस cos pi by 4 into sin theta. So is equal to हा रूट 2 इथे ॲज इट इज इंटू ब्रॅकेट. सो आपल्याला माहिती आहे की साइन पाय बाय 4 म्हणजेच साइन 45 ची व्हॅल्यू आहे 1/√2 इंटू हा cos थीटा इथे ॲज इट इज मायनस cos 45 इज ऑल्सो 1/√2 इंटू दिस साइन थीटा. आता सोड या रूट 2 ने जर मी आतमध्ये मल्टिप्लाय केलं तर मला मिळणार cos थीटा मायनस साइन थीटा आणि cos theta minus sin theta is the RHS. So LHS is equal to RHS and hence it is proved. Okay students, next question आहे root 2 into cos of pi by 4 plus a is equal to cos a minus sin a. So या ठिकाणी सुद्धा आपल्याला प्रूव्ह करायचे की LHS is equal to RHS. So for that आधी आपण LHS लिहून घेऊयात आणि LHS आहे रूट 2 इंटू कॉस ऑफ पाय बाय 4 प्लस ए. सो इज इक्वल टू हा रूट 2 इथे ॲज इट इज इंटू ब्रॅकेट. आता सोड या कॉस पाय बाय 4 प्लस ए साठी आपण हा फॉर्म्युला वापरणार आहोत आणि तो आहे कॉस ए प्लस बी इज इक्वल टू कॉस ए इंटू कॉस बी मायनस साइन ए इंटू साइन बी. स्टुडंट्स, या ठिकाणी ए आहे पाय बाय 4 आणि बी आहे ए. So as per this formula, here we can write cos pi by 4 into cos A minus sin pi by 4 into sin A. So is equal to हा root 2 इथे as it is into bracket. Students, आपल्याला माहिती आहे की cos pi by 4 म्हणजेच cos 45 ची जी व्हॅल्यू आहे ती आहे 1/√2 into हा cos A minus sin pi by 4 is also 1/√2 into हा sin A इथे as it is. आता सोड या रूट 2 ने जर मी या ब्रॅकेटच्या आतमध्ये मल्टिप्लाय केलं तर मला मिळणार cos A minus sin A and this is the RHS. So LHS is equal to RHS and hence it is proved. Students, next sub question आहे root 2 into cos of pi by 4 minus A is equal to cos A plus sin A. या ठिकाणी आपल्याला प्रूव्ह करायचं आहे की LHS is equal to RHS. So for that in solution आधी आपण LHS लिहून घेऊयात आणि LHS आहे root 2 into cos of pi by 4 minus A. So is equal to हा root 2 इथे as it is आणि आता या cos pi by 4 minus A साठी आपण हा फॉर्म्युला वापरणार आहोत आणि तो आहे cos A minus B is equal to cos A into cos B plus sin A into sin B. So या ठिकाणी A आहे pi by 4 आणि B आहे A. So as per this formula here we can write cos pi by 4 into cos A plus sin pi by 4 into sin A. So is equal to हा root 2 इथे as it is into bracket. So cos pi by 4 is 1/√2 into this cos A plus sin pi by 4 is 1/√2 into this sin A. आता सोड या रूट 2 ने जर मी या ब्रॅकेटच्या आतमध्ये मल्टिप्लाय केलं तर मला मिळणार cos A plus sin A and this is the RHS. So LHS is equal to RHS and hence it is proved. Next question आहे tan pi by 4 plus theta is equal to 1 plus tan theta upon 1 minus tan theta. Students, या ठिकाणी आपल्याला प्रूव्ह करायचे की LHS is equal to RHS. So for that in solution आधी आपण LHS लिहून घेऊयात आणि LHS आहे tan pi by 4 plus theta. So is equal to आता सोड या ठिकाणी आपण हा फॉर्म्युला वापरणार आहोत आणि तो आहे tan A plus B is equal to tan A plus tan B upon 1 minus tan A into tan B. So या ठिकाणी A आहे pi by 4 आणि B आहे theta. So as per this formula here we can write
tan pi by 4 plus tan theta upon 1 minus tan pi by 4 into tan theta. So is equal to, आता स्टुडंट tan pi by 4 म्हणजेच tan 45 ची जी व्हॅल्यू आहे ती आहे 1 प्लस हा tan theta upon 1 minus tan 45 is 1 into this tan theta. So is equal to how 1 plus tan theta upon this 1 minus 1 into tan theta is tan theta. So 1 plus tan theta upon 1 minus tan theta is the RHS. So LHS is equal to RHS and hence it is proved. Okay students, next question आहे prove the following. आणि पहिला सब क्वेश्चन आहे sin theta minus pi by 6 plus cos theta minus pi by 3 is equal to root 3 into sin theta. So या ठिकाणी आपल्याला प्रूव्ह करायचे की LHS is equal to RHS. So for that in solution आधी आपण LHS लिहून घेऊयात आणि LHS आहे sin theta minus pi by 6 plus cos theta minus pi by 3. So is equal to, आता सुन या sin theta minus pi by 6 साठी आपण हा फॉर्म्युला वापरू शकतो आणि तो आहे sin A minus B is equal to sin A into cos B minus cos A into sin B. Students, या ठिकाणी A आहे theta आणि B आहे pi by 6. So as per this formula here we can write sin theta into cos pi by 6 minus cos theta into sin pi by 6 plus हे plus sign. आता सुन या cos theta minus pi by 3 साठी आपण हा फॉर्म्युला वापरू शकतो आणि तो आहे cos A minus B is equal to cos A into cos B plus sin A into sin B. Students, या ठिकाणी A आहे theta आणि B आहे pi by 3. So as per this formula here we can write cos theta into cos pi by 3 plus sin theta into sin pi by 3. So is equal to, आता स्टुडंट पाय बाय 6 म्हणजे 30 डिग्री आणि cos 30 ची जी व्हॅल्यू आहे ती आहे रूट 3 बाय 2 इंटू हा साइन थीटा इथे ॲज इट इज मायनस साइन 30 ची व्हॅल्यू आहे 1/2 इंटू हा cos थीटा इथे ॲज इट इज प्लस नाउ स्टुडंट पाय बाय 3 मीन्स 60 डिग्री आणि cos 60 ची व्हॅल्यू असते 1/2 इंटू हा cos थीटा इथे ॲज इट इज प्लस sin 60 is root 3 by 2 into हा sin theta इथे as it is. So is equal to, आता सुन या ठिकाणी ही टर्म आणि ही टर्म कॅन्सल होणार आणि root 3 by 2 sin theta plus root 3 by 2 sin theta will be 2 times root 3 by 2 sin theta. आता सुन या ठिकाणी हा 2 आणि हा 2 काय होईल, कॅन्सल होईल आणि मला मिळणार root 3 sin theta आणि root 3 sin theta is the RHS. So LHS is equal to RHS and hence it is proved. Okay students, next question ahe, if 2 into sine of theta plus pi by 3 is equal to cos theta minus pi by 6, then prove that tan theta plus root 3 is equal to 0. Students, या क्वेश्चन मध्ये त्यांनी आपल्याला हे इक्वेशन दिलेलं आहे आणि या इक्वेशन वरनं आपल्याला हे इक्वेशन प्रूव्ह करायचं आहे. So in solution given, so given is 2 into sine of theta plus pi by 3 is equal to cos of theta minus pi by 6. So this 2 here as it is into bracket. Now so for this sine theta plus pi by 3 we can use this formula, that is sine A plus B is equal to sine A into cos B plus cos A into sine B. Students, या ठिकाणी A आहे theta आणि B आहे pi by 3. So as per this formula here we can write sin theta into cos pi by 3 plus cos theta into sin pi by 3 is equal to, आता स्टुडंट या cos theta minus pi by 6 साठी आपण हा फॉर्म्युला वापरू शकतो आणि तो आहे cos A minus B is equal to cos A into cos B plus sin A into sin B. Students, या ठिकाणी A आहे theta आणि B आहे pi by 6. So as per this formula here we can write cos theta into cos pi by 6 plus sin theta into sin pi by 6. So हा 2 इथे as it is into bracket, हा sin theta into, so we know that pi by 3
म्हणजे 60 डिग्री आणि cos 60 ची जी व्हॅल्यू आहे ती आहे 1/2 प्लस हा cos theta into sin 60 is √3/2 is equal to in bracket this cos theta into value of cos 30 is √3/2 plus this sin theta into value of sin 30 is 1/2. So आता स्टुडंट जर मी या 2 ने या ब्रॅकेटच्या आतमध्ये मल्टिप्लाय केलं स्टुडंट तर मला मिळणार sin theta plus √3 cos theta is equal to this √3/2 into this cos theta plus this 1/2 into this sin theta. So this sin theta आणि जर आपण हा 1/2 sin theta या साईडला आणला तर तो -1/2 sin theta होईल is equal to हा √3/2 cos theta इथे as it is आणि जर मी हा प्लस √3 cos theta त्या साईडला नेला तर तो -√3 cos theta होईल. सो आता स्टुडंट sin theta -1/2 sin theta will be 1/2 sin theta is equal to √3/2 cos theta minus √3 cos theta will be -√3/2 cos theta. आता स्टुडंट या ठिकाणी हा 2 आणि हा 2 कॅन्सल होईल आणि हा जो cos theta आहे तो आपण या ठिकाणी खाली आणू शकतो. सो वी कॅन राईट sin theta upon cos theta is equal to इकडे उरणार -√3. आता सुन आपल्याला माहिती आहे की sin theta upon cos theta म्हणजे tan theta आणि जर मी हा -√3 अलीकडे आणला तर तो +√3 होईल is equal to मला मिळणार 0 आणि सुन हेच आपल्याला प्रूव्ह करायचं होतं पहा. सो hence it is proved. ओके स्टुडंट्स, नेक्स्ट क्वेश्चन आहे प्रूव्ह द फॉलोइंग आणि पहिला सब क्वेश्चन आहे sin of 25 degree plus theta into cos of 25 degree minus phi minus cos of 25 degree plus theta into sin of 25 degree minus phi is equal to sin of theta plus phi. आता सोड या ठिकाणी आपल्याला प्रूव्ह करायचे की LHS is equal to RHS. त्यासाठी सोड सोल्युशन मध्ये आधी आपण LHS लिहून घेऊयात आणि LHS आहे sin of 25 degree plus theta into cos of 25 degree minus phi minus cos of 25 degree plus theta into sin of 25 degree minus phi. आता सुन या LHS मध्ये तुम्ही जर केअरफुली ऑब्झर्व केलं तर दोनच अँगल्स आहेत. पहिला अँगल आहे 25 डिग्री प्लस थीटा आणि दुसरा अँगल आहे 25 डिग्री मायनस फाय. तर काय करूयात स्टुडंट की या पहिल्या अँगलला म्हणजेच 25 डिग्री प्लस थीटाला आपण डिनोट करूयात ए ने आणि या दुसऱ्या अँगलला म्हणजेच 25 डिग्री मायनस फायला आपण डिनोट करूयात बी ने. सो लेट 25 डिग्री प्लस थीटा इज इक्वल टू ए अँड 25 डिग्री मायनस फाय इज इक्वल टू बी. So now the LHS will be sin A into cos B minus cos A into sin B. आता सुन पहा आपल्याकडे एक फॉर्म्युला आहे sin A minus B is equal to sin A into cos B minus cos A into sin B. पासून या ठिकाणी ही जी टर्म आपल्याला मिळाली आहे this is nothing but the formula for sin A minus B. So for this term we can write sin of A minus B. So is equal to sin of स्टुडंट A आहे 25 डिग्री प्लस थीटा मायनस B आहे 25 डिग्री मायनस फाय. सो साइन ऑफ जर मी हा ब्रॅकेट ओपन केला तर मला मिळणार 25 डिग्री प्लस थीटा आणि जर मी हा ब्रॅकेट ओपन केला तर मला मिळणार मायनस 25 डिग्री प्लस फाय. आता सुन या ठिकाणी हा प्लस 25 डिग्री आणि हा मायनस 25 डिग्री कॅन्सल होईल. सो आय विल गेट साइन ऑफ थीटा प्लस फाय. And this is the RHS. So LHS is equal to RHS and hence it is proved. Okay students, next question ahe cos of 35 degree plus A into cos of 35 degree minus B plus sin of 35 degree plus A into sin of 35 degree minus B is equal to cos A plus B. So या ठिकाणी आपल्याला प्रूव्ह करायचे की LHS is equal to RHS. So for that in solution आधी आपण LHS लिहून घेऊयात आणि LHS आहे cos of 35 degree plus A into cos of 35 degree minus B plus sin of 35 degree plus A into sin of 35 degree minus B. आता सोडून तुम्ही जर हे इक्वेशन केअरफुली ऑब्झर्व केलं तर पासून यामध्ये दोनच अँगल्स आहेत. पहिला अँगल आहे 35 डिग्री प्लस A आणि दुसरा अँगल आहे 35 डिग्री मायनस B.
तर आपण काय करूयात स्टुडंट की पहिल्या अँगलला आपण डिनोट करूयात अल्फाने आणि दुसऱ्या अँगलला आपण डिनोट करूयात बीटाने. सो लेट 35 plus a is equal to alpha and 35 minus b is equal to beta. So I'll get LHS is equal to cos alpha into cos beta plus sin alpha into sin beta. हा आहे अल्फा, हा आहे बीटा, परत हा आहे अल्फा आणि हा आहे बीटा. So cos alpha cos beta plus sin alpha sin beta. Here it is. Now student, we are having one formula that cos a minus b is equal to cos a into cos b plus sin a into sin b. आता पहा स्टुडंट, ही जी टर्म आपल्याला मिळाली आहे ही याच फॉर्म मध्ये आहे की नाही. सो फॉर दिस टर्म नाउ वी कॅन राईट cos alpha minus beta. So is equal to cos of, स्टुडंट अल्फा आहे 35 plus a minus बीटा आहे 35 minus b. So is equal to cos of. आता स्टुडंट जर मी हा ब्रॅकेट ओपन केला तर मला मिळणार 35 plus a आणि जर मी हा ब्रॅकेट ओपन केला तर मला मिळणार minus 35 plus b. आता स्टुडंट या ठिकाणी हा प्लस 35 आणि हा मायनस 35 कॅन्सल होईल आणि मला मिळणार cos of a plus b and this is the RHS. So LHS is equal to RHS and hence it is proved. Okay students, next question आहे sin of pi by 6 plus a into cos of pi by 3 minus b plus sin of pi by 3 minus b into cos of pi by 6 plus a is equal to cos of a minus b. Students, या ठिकाणी आपल्याला प्रूव्ह करायचं आहे की LHS is equal to RHS. So for that in solution आधी आपण LHS लिहून घेऊयात आणि LHS आहे sin pi by 6 plus a into cos pi by 3 minus b plus sin pi by 3 minus b into cos pi by 6 plus a. आता सोड या इक्वेशनला जर तुम्ही केअरफुली ऑब्झर्व केलं तर तुमच्या लक्षात येईल की या इक्वेशन मध्ये फक्त दोनच अँगल्स आहेत. पहिला अँगल आहे पाय बाय 6 प्लस a आणि दुसरा अँगल आहे पाय बाय 3 मायनस b. तर आपण काय करूयात स्टुडंट की पहिल्या अँगलला डिनोट करूयात अल्फाने आणि दुसऱ्या अँगलला आपण डिनोट करूयात बीटाने. म्हणजेच लेट pi by 6 plus a is equal to alpha and pi by 3 minus b is equal to beta. म्हणजे स्टुडंट या ठिकाणी मला मिळणार अल्फा, इथे मला मिळेल स्टुडंट बीटा, इथे मला मिळेल बीटा आणि इथे मला मिळेल स्टुडंट अल्फा. सो LHS will be sin alpha into cos beta plus sin beta into cos alpha. आता स्टुडंट आपल्याकडे एक फॉर्म्युला आहे पहा, sin a plus b is equal to sin a into cos b plus cos a into sin b. स्टुडंट तुम्ही जर ह्या ठिकाणी पाहिले या इक्वेशन कडे तर हे जे इक्वेशन आहे ते कुठल्या फॉर्म मध्ये आहे, sin a into cos b plus cos a into sin b. या ठिकाणी स्टुडंट a आहे अल्फा आणि b आहे बीटा. म्हणजे स्टुडंट आपण ऍज पर दिस फॉर्म्युला या इक्वेशन साठी लिहू शकतो की sin अल्फा प्लस बीटा. सो इज इक्वल टू साइन ऑफ स्टुडंट अल्फा आहे पाय बाय 6 प्लस a प्लस बीटा आहे पाय बाय 3 मायनस b. सो इज इक्वल टू साइन ऑफ स्टुडंट हा ब्रॅकेट जर मी ओपन केला तर मला मिळणार पाय बाय 6 प्लस a प्लस हा ब्रॅकेट जर मी ओपन केला तर मला मिळणार पाय बाय 3 मायनस b. सो इज इक्वल टू साइन ऑफ नाउ स्टुडंट पाय बाय 6 प्लस पाय बाय 3 विल बी पाय बाय 2 प्लस दिस a मायनस b आय एम रायटिंग इन ब्रॅकेट. आता स्टुडंट यासाठी आपण हा फॉर्म्युला वापरू शकतो की साइन पाय बाय 2 प्लस थीटा इज इक्वल टू आपल्याला माहिती आहे की काय असतो कॉस थीटा. सो ऍज पर दिस फॉर्म्युला या साइन पाय बाय 2 प्लस a मायनस b साठी आपण लिहू शकतो कॉस a मायनस b. कारण स्टुडंट या ठिकाणी थीटा जो आहे तो आहे a मायनस b and cos a minus b is the RHS. So LHS is equal to RHS and hence it is proved. Okay students, next question आहे cos pi by 4 minus x into cos pi by 4 minus y minus sin pi by 4 minus x into sin pi by 4 minus y is equal to sin x plus y. स्टुडंट्स या ठिकाणी आपल्याला प्रूव्ह करायचं आहे की LHS is equal to RHS. So for that in solution आधी आपण LHS लिहून घेऊयात आणि LHS आहे cos pi by 4 minus x into cos pi by 4 minus y minus sin pi by 4 minus x into sin pi by 4 minus y. आता सुन या इक्वेशनला जर तुम्ही केअरफुली ऑब्झर्व केलं
तर तुमच्या लक्षात येईल की या इक्वेशन मध्ये फक्त दोनच अँगल्स आहेत. पहिला अँगल आहे पाय बाय 4 मायनस एक्स आणि दुसरा अँगल आहे पाय बाय 4 मायनस वाय. तर आपण काय करूयात स्टुडंट की या पहिल्या अँगलला डिनोट करूयात ए ने आणि या दुसऱ्या अँगलला डिनोट करूयात बी ने. सो लेट पाय बाय 4 मायनस एक्स इज इक्वल टू ए अँड पाय बाय 4 मायनस वाय इज इक्वल टू बी. सो आता या ठिकाणी मला मिळणार स्टुडंट कॉस ए कॉस बी मायनस साइन ए साइन बी. सो LHS is equal to cos A cos B minus sin A into sin B. आता सुन आपल्याकडे एक फॉर्म्युला आहे पहा, cos A plus B is equal to cos A cos B minus sin A sin B. याचा अर्थ असा आहे स्टुडंट की ही जी टर्म आपल्याला मिळाली आहे, this is the formula for cos A plus B. So here we can write cos A plus B. So is equal to cos of, student A is pi by 4 minus x plus b is pi by 4 minus y. So is equal to cos of, आता स्टुडंट जर मी हे दोन ब्रॅकेट्स ओपन केले तर मला मिळणार pi by 4 minus x plus pi by 4 minus y. So is equal to cos of, students pi by 4 plus pi by 4 will be pi by 2. आणि स्टुडंट या दोन टर्म्स मधनं जर मी मायनस साइन कॉमन काढलं तर ब्रॅकेटच्या आतमध्ये उरणार x plus y. आणि आता या टर्म साठी आपण हा फॉर्म्युला वापरू शकतो आणि तो आहे cos pi by 2 minus theta is equal to sin theta. या ठिकाणी स्टुडंट थीटा आहे x plus y. So as per this formula here we can write sin of x plus y and this is the RHS. So LHS is equal to RHS and hence it is proved. Okay students, next question आहे prove the following आणि पहिला सब क्वेश्चन आहे cos A minus B upon cos A plus B is equal to cot A into cot B plus 1 upon cot A into cot B minus 1. Students, या ठिकाणी आपल्याला प्रूव्ह करायचे की LHS is equal to RHS. So for that in solution आधी आपण LHS लिहून घेऊयात आणि LHS आहे cos A minus B upon cos A plus B. Students, आपल्याला माहिती आहे की फॉर्म्युला फॉर cos A minus B is cos A into cos B plus sin A into sin B upon the formula for cos A plus B is cos A into cos B minus sin A into sin B. Now dividing numerator and denominator by sin A into sin B we get, आता सोडून प्रत्येक टर्मला आपण sin A into sin B ने डिवाइड करूयात. So I'll get these terms. So is equal to, आता सोडून या पहिल्या टर्म मध्ये cos A upon sin A will be cot A into cos B upon sin B will be cot B plus, now soon here this term and this term will get cancelled. So I'll get 1 upon, या ठिकाणी सोडून cos A upon sin A will be cot A into cos B upon sin B will be cot B minus this minus sign. Now shown here this term and this term will get cancelled. So I'll get 1. So cot A into cot B plus 1 upon cot A into cot B minus 1 is the RHS. So LHS is equal to RHS and hence it is proved. Okay students, next question आहे sin A minus B upon sin A into sin B plus sin B minus C upon sin B into sin C plus sin C minus A upon sin C into sin A is equal to 0. Students, या ठिकाणी आपल्याला प्रूव्ह करायचे की LHS is equal to RHS. So for that in solution आधी आपण स्टुडंट ही पहिली टर्म कन्सिडर करूयात. So consider sin A minus B upon sin A into sin B. So is equal to, स्टुडंट वर मी वापरणार sin A minus B चा फॉर्म्युला आणि तो आहे sin A into cos B minus cos A into sin B upon हा sin A into sin B इथे as it is. आता स्टुडंट हा जो डिनॉमिनेटर आहे तो आपण या टर्मच्या खाली आणि या टर्मच्या खाली सेपरेट लिहू शकतो. सो वी कॅन राईट sin A into cos B upon sin A into sin B minus cos A into sin B upon sin A into sin B. So is equal to, आता सोड या ठिकाणी हा sin A आणि हा sin A कॅन्सल होईल
मला मिळणार कॉस बी अपॉन साइन बी. आपल्याला माहिती आहे स्टुडंट, कॉस अपॉन साइन असतो कॉट. या ठिकाणी आपण लिहू शकतो कॉट बी मायनस हे मधलं मायनस साइन. आता स्टुडंट या ठिकाणी हा साइन बी आणि हा साइन बी कॅन्सल होईल. मला मिळणार कॉस ए अपॉन साइन ए विच इज कॉट ए. इट मीन्स दॅट साइन ए मायनस बी अपॉन साइन ए इंटू साइन बी साठी आपण एक्सप्रेशन काढलंय कॉट बी मायनस कॉट ए. मला सांगा स्टुडंट, सिमिलरली या सेकंड आणि थर्ड टर्म साठी एक्सप्रेशन्स असे येतील का? साइन बी मायनस सी अपॉन साइन बी इंटू साइन सी विल बी कॉट सी मायनस कॉट बी आणि साइन सी मायनस ए अपॉन साइन सी इंटू साइन ए विल बी cot a minus cot c. So these are the expressions for these three terms. आणि आता आपण प्रूव्ह करू शकतो की LHS is equal to RHS. So for that, now LHS is sin a minus b upon sin a into sin b plus sin b minus c upon sin b into sin c plus sin c minus a upon sin c into sin a. So is equal to, सो या पहिल्या टर्म साठी आपण एक्सप्रेशन काढले कॉट बी मायनस कॉट ए प्लस या टर्म साठी आपण एक्सप्रेशन काढले कॉट सी मायनस कॉट बी प्लस या टर्म साठी आपण एक्सप्रेशन काढले कॉट ए मायनस कॉट सी. आता मला सांगा स्टुडंट, हा कॉट बी आणि हा मायनस कॉट बी कॅन्सल होईल. हा मायनस कॉट ए आणि हा प्लस कॉट ए कॅन्सल होईल. हा प्लस कॉट सी आणि हा मायनस कॉट सी कॅन्सल होईल. म्हणजे सगळ्या टर्म्स कॅन्सल झाल्या. इज इक्वल टू मला मिळणार स्टुडंट 0. which is the RHS. So LHS is equal to RHS and hence it is proved. Okay students, next question आहे sin A into sin of B minus C plus sin B into sin of C minus A plus sin C into sin of A minus B is equal to 0. So या ठिकाणी आपल्याला प्रूव्ह करायचे की LHS is equal to RHS. So for that, in solution, आधी आपण LHS लिहून घेऊयात आणि LHS आहे sin A into sin of B minus C plus sin B into sin of C minus A plus sin C into sin of A minus B. So is equal to हा sin A इथे as it is into, आता सोड या टर्म साठी आपण हा फॉर्म्युला वापरणार आहोत आणि तो आहे sin A minus B is equal to sin A into cos B minus cos A into sin B. So as per this formula, here we can write sin B into cos C minus cos B into sin C plus this plus sign. Ha sin B इथे as it is into bracket. आता soon as per this formula, for this sin C minus A, we can write sin C into cos A minus cos C into sin A plus this plus sign. Ha sin C इथे as it is into bracket. Now soon as per this formula, here we can write sin A into cos B minus cos A into sin B. So is equal to, आता सुन या sin A ने जर मी या ब्रॅकेटच्या आतमध्ये मल्टिप्लाय केलं तर मला मिळणार sin A into sin B into cos C minus sin A into sin C into cos B plus this plus sign. या sin B ने जर मी या ब्रॅकेटच्या आतमध्ये मल्टिप्लाय केलं तर मला मिळणार sin B into sin C into cos A minus sin A into sin B into cos C plus this plus sign. आता सुन या cos C ने जर मी या ब्रॅकेटच्या आतमध्ये मल्टिप्लाय केलं तर मला मिळणार sin A into sin C into cos B minus sin B into sin C into cos A. आता सुन या ठिकाणी ही टर्म आणि ही टर्म कॅन्सल होणार. So this term and this term will get cancelled and this term and this term will get cancelled. म्हणजे सगळ्या टर्म्स ज्या आहेत स्टुडंट त्या कॅन्सल झाल्यात. So is equal to I'll get 0 and 0 is the RHS. So LHS is equal to RHS and hence it is proved. Okay students, next question आहे cot A plus B into cot A minus B is equal to cos square B minus sin square A upon sin square A minus sin square B. Students, या ठिकाणी आपल्याला प्रूव्ह करायचे की LHS is equal to RHS. So for that, in solution, आधी आपण LHS लिहून घेऊयात आणि LHS आहे cot A plus B into cot A minus B. स्टुडंट्स आपल्याला माहिती आहे cot म्हणजे 1 upon tan. तर या cot A plus B साठी मी 1 upon tan A plus B असं लिहू शकतो into या cot A minus B साठी मला लिहिता येईल 1 upon tan A minus B. So is equal to 1 upon, आता सोड या ठिकाणी मी वापरणार tan A plus B चा फॉर्म्युला आणि तो आहे tan A plus tan B upon
1 minus tan a into tan b into 1 upon, आता सोड या ठिकाणी मी वापरणार tan a minus b चा फॉर्म्युला आणि तो आहे tan a minus tan b upon 1 plus tan a into tan b. So is equal to, आता सोड ही टर्म जर वर गेली तर मला मिळणार 1 minus tan a into tan b upon tan a plus tan b into ही टर्म जर मी वर नेली तर मला मिळणार 1 plus tan a into tan b upon tan a minus tan b. So is equal to, आता सोड या ठिकाणी या दोन्ही न्यूमरेटर साठी आपण हा फॉर्म्युला वापरणार आहोत आणि तो आहे a square minus b square is equal to a plus b into a minus b. पासून या ठिकाणी a आहे 1 आणि b आहे tan a into tan b. इथे आहे स्टुडंट a minus b into a plus b. So as per this formula इथे मला लिहिता येईल स्टुडंट 1 square is 1 minus I'll get tan square a into tan square b upon, सो खाली सुद्धा या दोन्ही डिनॉमिनेटर साठी आपण हाच फॉर्म्युला वापरणार आहोत. इथे a आहे tan a आणि b आहे tan b. पासून या ठिकाणी हे जे दोन्ही डिनॉमिनेटर्स आहेत ते ह्या फॉर्म मध्ये आहेत a plus b into a minus b. So as per this formula here we can write tan square a minus tan square b. So is equal to 1 minus, आता सोड या tan square a साठी आपण लिहू शकतो sin square a upon cos square a into या tan square b साठी मला लिहिता येईल sin square b upon cos square b upon या tan square a साठी परत sin square a upon cos square a minus या tan square b साठी मला लिहिता येईल sin square b upon cos square b. So is equal to, आता सोड या ठिकाणी या दोघांचा जो LCM आहे तो येईल cos square a into cos square b. या 1 ला आपल्याला या cos square a into cos square b ने मल्टिप्लाय करावं लागणार. So I'll get cos square a into cos square b minus sin square a into sin square b upon LCM आहे cos square a into cos square b upon, आता सोड या ठिकाणी या दोघांचा जो LCM आहे तो येईल मल्टिप्लिकेशन ऑफ these two. या sin square a ला मला या cos square b ने मल्टिप्लाय करावं लागणार आणि या sin square b ला मला या cos square a ने मल्टिप्लाय करावं लागणार. So I'll get sin square a into cos square b minus cos square a into sin square b upon LCM आहे cos square a into cos square b. आता सोड या ठिकाणी हा cos square a into cos square b आणि हा cos square a into cos square b कॅन्सल होतील. So is equal to, आता सोड पहा या RHS मध्ये या टर्म मध्ये काय आहे cos square b. तर मी काय करणार सोड या cos square b ला ॲज इट इज लिहिणार, पण या cos square a साठी मी लिहू शकतो 1 minus sin square a मायनस हे मधलं मायनस साइन पासून या टर्म मध्ये काय आहे sin square a आहे. तर हा जो sin square a आहे तो मी ॲज इट इज लिहिणार आणि या sin square b साठी मी लिहू शकतो 1 minus cos square b अपॉन, आता सोड या ठिकाणी या टर्म मध्ये काय आहे sin square a आहे. तर हा जो sin square a आहे तो मी ॲज इट इज लिहिला या ठिकाणी आणि या cos square b साठी मी लिहू शकतो 1 minus sin square b मायनस हे मधलं मायनस साइन. आता सोड या टर्म मध्ये काय आहे sin square b. तर हा जो sin square b आहे तो मी या ठिकाणी ॲज इट इज लिहिलाय आणि या cos square a साठी मी लिहू शकतो 1 minus sin square a. So is equal to, आता सोड या cos square b ने जर मी या ब्रॅकेटच्या आतमध्ये मल्टिप्लाय केलं तर मला मिळणार cos square b minus sin square a into cos square b. आता सोड या मायनस sin square a ने या ब्रॅकेटच्या आतमध्ये मी मल्टिप्लाय केलं तर मला मिळणार मायनस sin square a plus sin square a into cos square b अपॉन या sin square a ने जर मी या ब्रॅकेटच्या आतमध्ये मल्टिप्लाय केलं तर मला मिळणार sin square a minus sin square a into sin square b. आणि जर मी या sin square b ने या ब्रॅकेटच्या आतमध्ये मल्टिप्लाय केलं आणि जर मी ब्रॅकेटला ओपन केला तर मला मिळणार मायनस sin square b plus sin square a into sin square b. So is equal to, आता सोड या ठिकाणी ही टर्म आणि ही टर्म कॅन्सल होईल आणि मला मिळणार cos square b minus sin square या ठिकाणी अपॉन, आता सोड या ठिकाणी ही टर्म आणि ही टर्म कॅन्सल होईल आणि मला मिळणार sin square a minus sin square b या ठिकाणी. And so this is the RHS. So LHS is equal to RHS and hence it is proved. Okay students, next question आहे prove that आणि पहिला सब क्वेश्चन आहे tan 5a minus tan 3a upon tan 5a plus tan 3a is equal to sin 2a upon sin 8a.
सो या ठिकाणी आपल्याला प्रूव्ह करायचे की LHS इज इक्वल टू RHS. सो फॉर दॅट इन सोल्युशन आधी आपण LHS लिहून घेऊयात आणि LHS आहे tan 5a minus tan 3a upon tan 5a plus tan 3a. सो आपल्याला माहिती आहे की tan म्हणजे sin upon cos. सो इज इक्वल टू आता सोड या tan 5a साठी आपण लिहू शकतो sin 5a upon cos 5a मायनस या tan 3a साठी मी लिहू शकतो sin 3a upon cos 3a अपॉन परत या tan 5a साठी आपल्याला लिहिता येईल sin 5a upon cos 5a प्लस या tan 3a साठी आपण लिहू शकतो sin 3a upon cos 3a. सो इज इक्वल टू आता सोड या ठिकाणी या दोघांचा जो LCM आहे तो येईल मल्टिप्लिकेशन ऑफ दीज टू. या sin 5a ला आपल्याला या cos 3a ने मल्टिप्लाय करावं लागणार आणि या sin 3a ला आपल्याला या cos 5a ने मल्टिप्लाय करावं लागणार. सो I'll get sin 5a into cos 3a minus cos 5a into sin 3a upon LCM आहे cos 5a into cos 3a upon आता सोड या ठिकाणी सुद्धा या दोघांचा जो LCM आहे तो येईल मल्टिप्लिकेशन ऑफ दीज टू. या sin 5a ला मला या cos 3a ने मल्टिप्लाय करावं लागणार आणि या sin 3a ला मला या cos 5a ने मल्टिप्लाय करावं लागणार. सो I'll get sin 5a into cos 3a plus cos 5a into sin 3a upon LCM आहे cos 5a into cos 3a. आता सोड या ठिकाणी हा cos 5a into cos 3a आणि हा cos 5a into cos 3a कॅन्सल होईल. सो I'll get आता सोड या न्यूमरेटर साठी किंवा या टर्म साठी आपण हा फॉर्म्युला वापरणार आहोत आणि तो आहे sin a minus b is equal to sin a into cos b minus cos a into sin b. स्टुडंट्स या ठिकाणी a आहे 5a आणि b आहे 3a. So as per this formula here we can write sin 5a minus 3a upon आता सोड या टर्म साठी आपण हा फॉर्म्युला वापरणार आहोत आणि तो आहे sin a plus b is equal to sin a into cos b plus cos a into sin b. स्टुडंट्स या ठिकाणी a आहे 5a आणि b आहे 3a. So as per this formula here we can write sin 5a plus 3a. So is equal to आता सोड या ठिकाणी 5a minus 3a will be 2a. So here I'll get sin 2a upon या ठिकाणी 5a plus 3a will be 8a. So I'll get sin 8a and this is the RHS. So LHS is equal to RHS and hence it is proved. Okay students, next question आहे cot a into cot 4a plus 1 upon cot a into cot 4a minus 1 is equal to cos 3a upon cos 5a. So या ठिकाणी आपल्याला प्रूव्ह करायचे की LHS is equal to RHS. So for that in solution आधी आपण LHS लिहून घेऊयात आणि LHS आहे cot a into cot 4a plus 1 upon cot a into cot 4a minus 1. So आपल्याला माहिती आहे की cot म्हणजे cos upon sin. So आता या cot a साठी मी cos a upon sin a असं लिहू शकतो इंटू या cot 4a साठी आपण cos 4a upon sin 4a असं लिहू शकतो प्लस हा 1 इथे ॲज इट इज अपॉन परत या cot a साठी मला लिहिता येईल cos a upon sin a इंटू या cot 4a साठी मला लिहिता येईल cos 4a upon sin 4a मायनस हा 1 इथे ॲज इट इज. सो इज इक्वल टू आता सोड या दोघांचा जो LCM आहे तो येईल sin a into sin 4a. या 1 ला आपल्याला या sin a into sin 4a ने मल्टिप्लाय करावं लागणार. सो I'll get cos 4a into cos a plus sin 4a into sin a upon LCM जो आहे तो आहे sin 4a into sin a upon आता सोड या ठिकाणी सुद्धा या दोघांचा जो LCM आहे तो येईल sin a into sin 4a. या 1 ला आपल्याला या sin a into sin 4a ने मल्टिप्लाय करावं लागणार. सो I'll get cos 4a into cos a minus sin 4a into sin a upon LCM आहे sin 4a into sin a. आता सोड या ठिकाणी हा sin 4a into sin a आणि हा sin 4a into sin a कॅन्सल होईल. सो इज इक्वल टू पासून आता ही जी टर्म आहे ती कुठल्या फॉर्म मध्ये आहे ती या फॉर्म मध्ये आहे का cos a into cos b प्लस sin a into sin b आणि हा कोणाचा फॉर्म्युला आहे स्टुडंट हा आहे cos a minus b चा फॉर्म्युला. तो असतो
cos A into cos B plus sin A into sin B. Students, या ठिकाणी A आहे 4A आणि B आहे A. So as per this formula, here we can write cos of 4A minus A upon. So आता या ठिकाणी ही जी टर्म आहे ती कुठल्या फॉर्म मध्ये आहे, ती या फॉर्म मध्ये आहे का, cos A into cos B minus sin A into sin B. हा कुणाचा फॉर्म्युला स्टुडंट, हा आहे cos A plus B चा फॉर्म्युला आणि तो आहे cos A cos B minus sin A sin B. सो या ठिकाणी A आहे 4A आणि B आहे A. So as per this formula, here we can write cos of 4A plus A. So is equal to, आता या ठिकाणी स्टुडंट 4A minus A will be 3A. So here I'll get cos 3A upon, so या ठिकाणी 4A plus A is 5A. So here I'll get cos 5A. आणि cos 3A upon cos 5A is the RHS. So LHS is equal to RHS and hence it is proved. Okay students, next question is cot 6A minus tan 2A upon cot 6A plus tan 2A is equal to cos 8A upon cos 4A. Student, या ठिकाणी आपल्याला प्रूव्ह करायचे की LHS is equal to RHS. So for that, in solution, आधी आपण LHS लिहून घेऊयात आणि LHS आहे cot 6A minus tan 2A upon cot 6A plus tan 2A. So आपल्याला माहिती आहे की cot म्हणजे cos upon sin आणि tan म्हणजे sin upon cos. So या cot 6A साठी मला लिहिता येईल cos 6A upon sin 6A minus या tan 2A साठी मला लिहिता येईल sin 2A upon cos 2A upon परत या cot 6A साठी मला लिहिता येईल cos 6A upon sin 6A plus या tan 2A साठी मला लिहिता येईल sin 2A upon cos 2A. So is equal to, आता शून या दोघांचा जो LCM आहे तो येईल मल्टिप्लिकेशन ऑफ दीज टू. या cos 6A ला मला या cos 2A ने मल्टिप्लाय करावं लागेल आणि या sin 2A ला मला या sin 6A ने मल्टिप्लाय करावं लागेल. So I'll get cos 6A into cos 2A minus sin 6A into sin 2A upon LCM आहे sin 6A into cos 2A upon, आता शून खाली या दोघांचा LCM सुद्धा sin 6A into cos 2A येईल. या cos 6A ला मला या cos 2A ने मल्टिप्लाय करावं लागेल आणि या sin 2A ला मला या sin 6A ने मल्टिप्लाय करावं लागेल. So I'll get cos 6A into cos 2A plus sin 6A into sin 2A upon LCM आहे sin 6A into cos 2A. आता सुन या ठिकाणी हा sin 6A into cos 2A आणि हा sin 6A into cos 2A कॅन्सल होईल. So is equal to, मला मिळणार, सुन पहा ही जी टर्म आहे ती कुठल्या फॉर्म मध्ये आहे, ती या फॉर्म मध्ये आहे का, cos A cos B minus sin A sin B. हा कुणाचा फॉर्म्युला स्टुडंट, हा आहे cos A plus B चा फॉर्म्युला आणि तो आहे cos A cos B minus sin A sin B. पासून या ठिकाणी A आहे 6A आणि B आहे 2A. So as per this formula, here we can write cos 6A plus 2A upon, आता सुन ही जी टर्म आहे ती कुठल्या फॉर्म मध्ये आहे, ती या फॉर्म मध्ये आहे का, cos A into cos B plus sin A into sin B. सो हा जो फॉर्म्युला आहे तो आहे cos A minus B चा आणि तो आहे cos A cos B plus sin A sin B. So as per this formula, या ठिकाणी मला लिहिता येईल cos 6A minus 2A. So is equal to, so 6A plus 2A will be 8A. So या ठिकाणी मला मिळणार cos 8A upon 6A minus 2A is 4A. तर या ठिकाणी मला मिळणार cos 4A. आणि cos 8A upon cos 4A is the RHS. So LHS is equal to RHS and hence it is proved. Okay students, next question आहे tan pi by 4 plus A is equal to cos A plus sin A upon cos A minus sin A. So या ठिकाणी आपल्याला प्रूव्ह करायचे की LHS is equal to RHS. So for that, in solution, आधी आपण LHS लिहून घेऊयात आणि LHS आहे tan pi by 4 plus A. सो या ठिकाणी आपण हा फॉर्म्युला वापरू शकतो आणि तो आहे tan A plus B is equal to tan A plus tan B upon 1 minus tan A into tan B. सो या ठिकाणी A आहे pi by 4 आणि B आहे A. So as per this formula, here we can write tan pi by 4 plus tan A upon 1 minus tan pi by 4 into tan A. So is equal to, सो आपल्याला माहिती आहे की पाय बाय 4 म्हणजे 45 डिग्री आणि tan 45 ची व्हॅल्यू जी आहे ती असते 1 प्लस हा tan A इथे ॲज इट इज अपॉन
हा 1 मायनस इथे ॲज इट इज tan pi by 4 is 1 into हा tan a. So is equal to 1 plus, आता सुन आपल्याला माहिती आहे की tan a म्हणजे sin a upon cos a upon 1 minus, आता सुन या ठिकाणी 1 into tan a is tan a आणि त्या tan a साठी आपण लिहू शकतो की sin a upon cos a. So is equal to, आता सुन या ठिकाणी या दोघांचा जो LCM आहे तो येईल cos a. या 1 ला आपल्याला या cos a ने मल्टिप्लाय करावं लागणार. So I'll get cos a plus sin a upon cos a upon, आता सुन या ठिकाणी या दोघांचा जो LCM आहे तो येईल cos a. या 1 ला आपल्याला या cos a ने मल्टिप्लाय करावं लागणार. So I'll get cos a minus sin a upon LCM is cos a. आता सुन या ठिकाणी हा cos a आणि हा cos a कॅन्सल होईल आणि मला मिळणार cos a plus sin a upon cos a minus sin a, and this is the RHS. So LHS is equal to RHS and hence it is proved. Okay students, next question आहे prove the following आणि पहिला सब क्वेश्चन आहे tan 8 theta minus tan 5 theta minus tan 3 theta is equal to tan 8 theta into tan 5 theta into tan 3 theta. आता सुन या ठिकाणी आपल्याला प्रूव्ह करायचं आहे की LHS is equal to RHS. So for that in solution, तर पण या इक्वेशन मध्ये तुम्ही जर ऑब्झर्व केलं तर फक्त तीनच अँगल्स आहेत. पहिला अँगल आहे 8 थीटा, दुसरा अँगल आहे 5 थीटा आणि तिसरा अँगल आहे 3 थीटा. सो आपण असं लिहू शकतो पहा, वी नो 8 थीटा इज इक्वल टू 5 थीटा प्लस 3 थीटा. स्टुडंट्स तुम्ही कसंही रिअरेंज करू शकता. तुम्ही असे लिहू शकता की 5 थीटा इज इक्वल टू 8 थीटा मायनस 3 थीटा. ओके, तर या ठिकाणी मी लिहिलंय की 8 थीटा इज इक्वल टू 5 थीटा प्लस 3 थीटा. आता टेकिंग टॅन रेशो ऑन बोथ दी साइड्स, मी दोन्ही साइडचा टॅन रेशो घेतोय. सो आय गेट टॅन 8 थीटा इज इक्वल टू टॅन ऑफ 5 थीटा प्लस 3 थीटा. स्टुडंट्स हा टॅन 8 थीटा मी या ठिकाणी ॲज इट इज लिहितोय इज इक्वल टू, आता सुन या टर्मसाठी मला हा फॉर्म्युला वापरता येईल आणि तो आहे tan a plus b is equal to tan a plus tan b upon 1 minus tan a into tan b. पासून या ठिकाणी a आहे 5 theta आणि b आहे 3 theta. So as per this formula here we can write tan 5 theta plus tan 3 theta upon 1 minus tan 5 theta into tan 3 theta. आता सुन या डिनॉमिनेटरने मी इकडे या tan 8 theta ला मल्टिप्लाय करणार. So I'll get tan 8 theta into bracket 1 minus tan 5 theta into tan 3 theta is equal to, इकडे उरणार स्टुडंट tan 5 theta plus tan 3 theta. आता स्टुडंट या tan 8 theta ने जे मी या ब्रॅकेटच्या आतमध्ये मल्टिप्लाय केलं तर मला मिळणार tan 8 theta into 1 is tan 8 theta and tan 8 theta into this term will be minus tan 8 theta into tan 5 theta into tan 3 theta is equal to, या दोन्ही टर्म्स इथे ॲज इट इज. आता सुन या दोन टर्म्स जर मी अलीकडे आणल्या तर त्या मायनस होतील आणि ही जी टर्म आहे ही जर मी पलीकडे नेली स्टुडंट तर ती प्लस होईल. सो आय गेट tan 8 theta minus tan 5 theta minus tan 3 theta is equal to, I'll get tan 8 theta into tan 5 theta into tan 3 theta. आणि हेच आपल्याला प्रूव्ह करायचं होतं पहा. सो हेन्स इट इज प्रूव्ड. ओके स्टुडंट्स, नेक्स्ट क्वेश्चन आहे tan 18 plus tan 27 plus tan 18 into tan 27 is equal to 1. स्टुडंट्स या ठिकाणी आपल्याला प्रूव्ह करायचे की LHS is equal to RHS. सो फॉर दॅट इन सोल्युशन, आता सुन हे इक्वेशन जे आहे ते आपण जर केअरफुली ऑब्झर्व केलं तर आपल्या लक्षात येईल की या इक्वेशन मध्ये दोनच अँगल्स आहेत. पहिला अँगल आहे 18 डिग्री आणि दुसरा अँगल आहे 27 डिग्री. तर सोल्युशन मध्ये आपण असं लिहू शकतो की वी नो 18 plus 27 is equal to 45. आता स्टुडंट टेकिंग टॅन रेशो ऑन बोथ दी साइड्स, मी दोन्ही साइडचा टॅन रेशो घेतोय. सो आय गेट tan 18 plus 27 is equal to tan 45. सो आता सुन या टर्मसाठी आपण हा फॉर्म्युला वापरू शकतो आणि तो आहे tan a plus b is equal to tan a plus tan b upon 1 minus tan a into tan b. सुन या ठिकाणी a आहे 18 डिग्री आणि b आहे 27 डिग्री. So as per this formula here we can write tan 18 plus tan 27 upon 1 minus tan 18 into tan 27 is equal to,
सो आपल्याला माहिती आहे tan 45 ची जी व्हॅल्यू आहे ती आहे 1. आता स्टुडंट या डिनॉमिनेटरने जर मी या 1 ला मल्टिप्लाय केलं तर मला मिळणार इकडे स्टुडंट tan 18 प्लस tan 27 इज इक्वल टू इकडे मला मिळणार 1 मायनस tan 18 इंटू tan 27. आता स्टुडंट ही जी टर्म आहे ती जर मी अलीकडे आणली तर ती प्लस होईल. सो आय गेट tan 18 प्लस tan 27 प्लस tan 18 इंटू tan 27 इज इक्वल टू हा 1. आणि हेच आपल्याला प्रूव्ह करायचं होतं पहा. सो हेन्स इट इज प्रूव्ड. ओके स्टुडंट्स, नेक्स्ट क्वेश्चन आहे tan 65 इज इक्वल टू tan 25 प्लस 2 इंटू tan 40. सो या ठिकाणी आपल्याला प्रूव्ह करायचे की LHS इज इक्वल टू RHS. सो फॉर दॅट इन सोल्युशन. आता स्टुडंट या इक्वेशनला जर आपण केअरफुली ऑब्झर्व केलं तर आपल्या लक्षात येईल की या इक्वेशनमध्ये फक्त 3च अँगल्स आहेत. पहिला अँगल आहे 65, दुसरा आहे 25 आणि तिसरा आहे 40. सो इन सोल्युशन आपण लिहू शकतो की वी नो 65 इज इक्वल टू 25 प्लस 40. या 65 ची फोड आपल्याला 25 प्लस 40 अशी करता येईल. आणि आता टेकिंग टॅन रेशो ऑन बोथ दी साइड्स, मी दोन्ही साइडचा टॅन रेशो घेतोय. सो आय गेट tan 65 इज इक्वल टू tan ऑफ 25 प्लस 40. सो हा tan 65 इथे ॲज इट इज इक्वल टू, आता या टर्मसाठी आपल्याला हा फॉर्म्युला वापरता येईल आणि तो आहे tan a प्लस b इज इक्वल टू tan a प्लस tan b अपॉन 1 मायनस tan a इंटू tan b. स्टुडंट्स या ठिकाणी a आहे 25 आणि b आहे 40. सो ॲज पर दिस फॉर्म्युला हिअर वी कॅन राईट tan 25 plus tan 40 upon 1 minus tan 25 into tan 40. आता स्टुडंट जर मी या डिनॉमिनेटरने या tan 65 ला मल्टिप्लाय केलं तर मला मिळणार tan 65 into bracket 1 minus tan 25 into tan 40 is equal to इकडे उरणार tan 25 plus tan 40. आता या tan 65 ने जर मी या ब्रॅकेटच्या आतमध्ये मल्टिप्लाय केलं तर मला मिळणार tan 65 into 1 is tan 65 and tan 65 into this term will be minus tan 65 into tan 25 into tan 40 is equal to या दोन टर्म्स इथे as it is. So आता सुन हा tan 65 इथे as it is minus tan of, सुन या 65 ची फोड आपल्याला 90 minus 25 अशी करता येईल into हा tan 25 into हा tan 40 is equal to या दोन्ही टर्म्स इथे as it is. So this tan 65 here as it is. आता स्टुडंट या tan ऑफ 90 मायनस 25 साठी आपण हा फॉर्म्युला वापरू शकतो आणि तो आहे tan pi by 2 minus theta is equal to cot theta. सो आपल्याला माहिती आहे pi by 2 म्हणजे 90, म्हणजेच tan 90 minus theta काय असतो स्टुडंट cot theta. सो ॲज पर दिस फॉर्म्युला फॉर दिस tan 90 minus 25 वी कॅन राईट cot 25 into हा tan 25 इथे as it is into हा tan 40 is equal to या दोन्ही टर्म्स इथे as it is. सो हा tan 65 मायनस, सो आपल्याला माहिती आहे की cot 25 into tan 25 will be equal to 1 into this tan 40 is equal to या दोन्ही टर्म्स इथे as it is. So this tan 65 is equal to हा tan 25, मला सांगा स्टुडंट 1 into tan 40 will be what tan 40 आणि जर हा मायनस tan 40 मी इकडे आणला तर तो प्लस tan 40 होईल. सो tan 40 प्लस tan 40 will be प्लस 2 times tan 40 आणि स्टुडंट हेच आपल्याला प्रूव्ह करायचं होतं पहा. So hence it is proved. Okay students, next question आहे tan 40 plus tan 60 plus tan 80 is equal to tan 40 into tan 60 into tan 80. स्टुडंट या ठिकाणी आपल्याला प्रूव्ह करायचे की LHS is equal to RHS. So for that in solution. आता स्टुडंट या इक्वेशनला जर आपण केअरफुली ऑब्झर्व केलं तर आपल्या लक्षात येईल की या इक्वेशन मध्ये फक्त 3च अँगल्स आहेत. पहिला अँगल आहे 40 डिग्री, दुसरा आहे 60 डिग्री आणि तिसरा आहे 80 डिग्री. तर सोल्युशन मध्ये आपण असं लिहू शकतो की वी नो, सो आपल्याला माहिती आहे की 40 प्लस 60 विल बी इक्वल टू 100. आता आपण स्टुडंट दोन्ही साइडचा टॅन रेशो घेऊयात. सो टेकिंग टॅन रेशो ऑन बोथ दी साइड्स आय गेट tan ऑफ 40 प्लस 60 इज इक्वल टू tan ऑफ 100. आता स्टुडंट या tan 40 प्लस 60 साठी आपण हा फॉर्म्युला वापरू शकतो आणि तो आहे tan a plus b is equal to tan a plus tan b upon 1 minus tan a into tan b. स्टुडंट्स या ठिकाणी a आहे 40 आणि b आहे 60. सो ॲज पर दिस फॉर्म्युला या ठिकाणी आपण लिहू शकतो की tan 40 plus tan 60 upon 1 minus tan 40 into tan 60.
इज इक्वल टू tan ऑफ, आता स्टुडंट या 100चं स्प्लिटिंग आपण असं करू शकतो की 180 मायनस 80. सो ही टर्म इथे ॲज इट इज इज इक्वल टू, आता स्टुडंट या ठिकाणी या 180 साठी आपण 2 इंटू 90 असं लिहू शकतो पहा. आणि जर मी या ठिकाणी 2 इंटू 90 लिहिलं तर n ची जी व्हॅल्यू आहे ती असणार आहे आता 2 विच इज इवन. आता n इवन असल्यामुळे टॅनचा टॅनच राहील आणि आपण हा अँगल घेत असतो दॅट इज 80. तर या ठिकाणी मला मिळणार tan 80. मला सांगा स्टुडंट हा टोटल अँगल जो आहे दॅट इज 2 इंटू 90 मायनस 80 विल लाय इन विच क्वाड्रंट, इट विल लाय इन सेकंड क्वाड्रंट, बरोबर आहे. आणि सेकंड क्वाड्रंट मध्ये टॅन रेशो जो आहे तो निगेटिव्ह असतो, म्हणून या ठिकाणी स्टुडंट मला मिळणार निगेटिव्ह साइन. इट मीन्स दॅट tan ऑफ 180 मायनस 80 विल बी मायनस tan. सो स्टुडंट हा tan 40 प्लस tan 60 इथे ॲज इट इज इक्वल टू, आता स्टुडंट या डिनॉमिनेटरने जर मी या मायनस tan 80 ला मल्टिप्लाय केलं तर मला मिळणार मायनस tan 80 इंटू ब्रॅकेट 1 मायनस tan 40 इंटू tan 60. स्टुडंट या दोन्ही टर्म्स इथे ॲज इट इज इक्वल टू, आता स्टुडंट या मायनस tan 80 ने जर मी या ब्रॅकेटच्या आतमध्ये मल्टिप्लाय केलं तर मला मिळणार मायनस tan 80 इंटू 1 विल बी मायनस tan 80 अँड मायनस tan 80 इंटू दिस टर्म विल बी प्लस tan 40 इंटू tan 60 इंटू tan 80. आता स्टुडंट हा मायनस tan 80 जर मी या साईडला आणला तर तो प्लस होईल पहा. सो आय गेट tan 40 प्लस tan 60 प्लस tan 80 इज इक्वल टू, इथे मला मिळणार tan 40 इंटू tan 60 इंटू tan 80 आणि हेच आपल्याला प्रूव्ह करायचं होतं पहा. हेन्स इट इज प्रूव्ड. ओके स्टुडंट्स, नेक्स्ट क्वेश्चन आहे प्रूव्ह द फॉलोइंग. आणि पहिला सब क्वेश्चन आहे cos 27 डिग्री प्लस sin 27 डिग्री अपॉन cos 27 डिग्री मायनस sin 27 डिग्री इज इक्वल टू tan 72 डिग्री. स्टुडंट्स या ठिकाणी आपल्याला प्रूव्ह करायचे की LHS इज इक्वल टू RHS. सो फॉर दॅट इन सोल्युशन आधी आपण LHS लिहून घेऊयात आणि LHS आहे cos 27 प्लस sin 27 अपॉन cos 27 मायनस sin 27. आता स्टुडंट डिवाइडिंग न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर बाय cos 27 वी गेट. आता मी प्रत्येक टर्मला cos 27 डिग्रीने डिवाइड करणार. सो आय गेट स्टुडंट या cos 27 ला जर मी cos 27 ने डिवाइड केलं तर मला मिळणार 1 प्लस या sin 27 ला जर मी cos 27 ने डिवाइड केलं तर मला मिळणार tan 27 अपॉन या cos 27 ला जर मी cos 27 ने डिवाइड केलं तर मला मिळणार 1 मायनस हे मायनस साइन. या sin 27 ला जर मी cos 27 ने डिवाइड केलं तर मला मिळणार tan 27. सो इज इक्वल टू, हा न्यूमरेटर इथे ॲज इट इज अपॉन 1 मायनस, आता सोड या tan 27 साठी आपण असं लिहू शकतो की 1 इंटू tan 27. सो इज इक्वल टू, सोड या 1 साठी आता या ठिकाणी मी लिहितोय tan 45. मला सांगा सोड tan 45 ची व्हॅल्यू किती असते 1. तर या 1 साठी मी काय लिहिलं या ठिकाणी tan 45 प्लस हा tan 27 इथे ॲज इट इज अपॉन 1 मायनस, आता सोड या 1 साठी मी लिहितोय tan 45 इंटू हा tan 27. आता मला सांगा स्टुडंट ही जी टर्म आपल्याला मिळाली आहे ही या फॉर्म मध्ये आहे का? दॅट इज tan a प्लस tan b अपॉन 1 मायनस tan a इंटू tan b. पासून या ठिकाणी tan a प्लस tan b अपॉन 1 मायनस tan a इंटू tan b. या ठिकाणी a आहे 45 आणि b आहे 27 आणि हा जो फॉर्म्युला आहे स्टुडंट हा आहे tan a प्लस b चा. या ठिकाणी a आहे 45, b आहे 27. सो ॲज पर दिस फॉर्म्युला या ठिकाणी आपल्याला लिहिता येईल की tan 45 प्लस 27 so is equal to tan of, so 45 plus 27 will be 72 and tan 72 degree is the RHS. So LHS is equal to RHS and hence it is proved. Okay students, next question आहे cos 11 minus sin 11 upon cos 11 plus sin 11 is equal to cot 56 degree. So या ठिकाणी आपल्याला प्रूव्ह करायचे की LHS is equal to RHS. So for that in solution आधी आपण LHS लिहून घेऊयात आणि LHS आहे cos 11 minus sin 11 upon cos 11 plus sin 11. Now students, dividing numerator and denominator by cos 11 degree we get. मी आता सोडून प्रत्येक टर्मला cos 11 डिग्रीने डिवाइड करणार. सो मला मिळणार सोडून cos 11 upon cos 11 is 1 minus sin 11 upon cos 11 will be tan 11 upon cos 11 upon cos 11 will be 1 plus sin 11 upon cos 11 will be tan 11.
सो इज इक्वल टू हा न्यूमरेटर इथे ॲज इट इज अपॉन हा 1 प्लस इथे ॲज इट इज. आता स्टुडंट या tan 11 साठी मी असं लिहू शकतो की 1 इंटू tan 11 डिग्री. सो इज इक्वल टू आता स्टुडंट या 1 साठी मी या ठिकाणी लिहितोय tan 45 डिग्री. सो आपल्याला माहिती आहे की tan 45 डिग्रीची जी व्हॅल्यू आहे ती असते 1 मायनस हा tan 11 इथे ॲज इट इज अपॉन हा 1 प्लस इथे ॲज इट इज. आता स्टुडंट या 1 साठी परत मी या ठिकाणी लिहितोय tan 45 इंटू हा tan 11 इथे ॲज इट इज. आता स्टुडंट या टर्मला केअरफुली ऑब्झर्व करा. पासून ही जी टर्म आहे ती कुठल्या फॉर्ममध्ये आहे, ती या फॉर्ममध्ये आहे का tan a मायनस tan b अपॉन 1 प्लस tan a इंटू tan b. आणि हा कुणाचा फॉर्म्युला आहे स्टुडंट, हा आहे tan a मायनस b चा फॉर्म्युला आणि तो आहे tan a मायनस tan b अपॉन 1 प्लस tan a इंटू tan b. स्टुडंट्स या ठिकाणी a आहे 45 डिग्री आणि b आहे 11 डिग्री. सो ॲज पर दिस फॉर्म्युला या ठिकाणी मला लिहिता येईल की tan 45 minus 11 degree. So is equal to tan of, now student 45 degree minus 11 degree will be 34 degree. So is equal to tan of, आता student या 34 डिग्रीचं स्प्लिटिंग मी असं करू शकतो की 90 minus 56 डिग्री. आणि आता student या टर्मसाठी मला हा फॉर्म्युला वापरता येईल आणि तो आहे tan pi by 2 minus theta is equal to cot theta, that is tan 90 minus theta is equal to cot theta. So as per this formula या tan 90 minus 56 साठी मला लिहिता येईल की cot 56 degree and this is the RHS. So LHS is equal to RHS and hence it is proved. Okay students, next question आहे cos 15 minus sin 15 upon cos 15 plus sin 15 is equal to 1 upon root 3. Students या ठिकाणी आपल्याला प्रूव्ह करायचे की LHS is equal to RHS. So for that in solution आधी आपण LHS लिहून घेऊयात आणि LHS आहे cos 15 minus sin 15 upon cos 15 plus sin 15. आता स्टुडंट डिवाइडिंग न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर बाय cos 15 we get. आता मी स्टुडंट प्रत्येक टर्मला cos 15 ने डिवाइड करणार. So I'll get cos 15 upon cos 15 is 1 minus sin 15 upon cos 15 is tan 15 upon cos 15 upon cos 15 is 1 plus sin 15 upon cos 15 is tan 15. So is equal to हा न्यूमरेटर इथे ॲज इट इज अपॉन हा 1 प्लस इथे ॲज इट इज. आता सोड या tan 15 डिग्रीसाठी मी असं लिहू शकतो की 1 इंटू tan 15 डिग्री. सो इज इक्वल टू आता सोड या 1 साठी मी या ठिकाणी लिहितोय tan 45 डिग्री. आपल्याला माहिती आहे सोड की tan 45 ची जी व्हॅल्यू आहे ती असते 1 मायनस हा tan 15 इथे ॲज इट इज अपॉन हा 1 प्लस इथे ॲज इट इज. आता सोड या 1 साठी सुद्धा मी या ठिकाणी लिहितोय tan 45 डिग्री इंटू हा tan 15 डिग्री इथे ॲज इट इज. आता सोड या टर्मला जर आपण केअरफुली ऑब्झर्व केलं तर आपल्या लक्षात येईल ही जी टर्म आहे ती कुठल्या फॉर्ममध्ये आहे, ती आहे tan a मायनस tan b अपॉन 1 प्लस tan a इंटू tan b या फॉर्ममध्ये. आणि हा आहे स्टुडंट tan a मायनस b चा फॉर्म्युला आणि तो आहे tan a मायनस tan b अपॉन 1 प्लस tan a इंटू tan b. स्टुडंट्स या ठिकाणी a आहे 45 डिग्री आणि b आहे 15 डिग्री. सो ॲज पर दिस फॉर्म्युला हिअर वी कॅन राईट tan ऑफ 45 minus 15 degree. So is equal to tan of, now student 45 minus 15 degree is 30 degree. आणि tan 30 ची जी व्हॅल्यू आहे स्टुडंट ती आहे 1 upon root 3 and this is the RHS. So LHS is equal to RHS and hence it is proved. Okay students, next question आहे if tan A is equal to 5 by 6, tan b is equal to 1 upon 11, prove that a plus b is equal to pi by 4. स्टुडंट्स या क्वेश्चन मध्ये त्यांनी आपल्याला tan a ची व्हॅल्यू दिली आहे, tan b ची व्हॅल्यू दिली आहे आणि आपल्याला प्रूव्ह करायचे की a plus b is equal to pi by 4. सो इन सोल्युशन वी नो, सो आपल्याला माहिती आहे की tan a plus b चा जो फॉर्म्युला आहे तो आहे tan a plus tan b अपॉन 1 minus tan a into tan b. आता सुन या इक्वेशन मध्ये आपण tan a आणि tan b यांच्या व्हॅल्यूज पुट करूयात. सो tan a जो आहे तो आहे 5 by 6 प्लस tan b जो आहे तो आहे 1 upon 11 अपॉन 1 मायनस tan a जो आहे तो आहे 5 by 6 इंटू tan b जो आहे तो आहे 1 upon 11. सो इज इक्वल टू
आता स्टुडंट 6 आणि 11 या दोघांचा जो LCM आहे तो येईल 66. या 5 ला आपल्याला 11 ने मल्टिप्लाय करावं लागणार आणि या 1 ला आपल्याला या 6 ने मल्टिप्लाय करावं लागणार. सो 5 into 11 will be 55 plus 6 into 1 will be 6 upon LCM जो आहे तो आहे 66 upon हा 1 minus इथे as it is. 5 into 1 is 5 upon 6 into 11 is 66. So is equal to 55 plus 6 is 61 upon हा 66 इथे as it is upon आता सोड या दोघांचा जो LCM आहे तो येईल 66. या 1 ला आपल्याला या 66 ने मल्टिप्लाय करावं लागणार. सो I'll get 66 into 1 is 66 आणि 66 minus 5 will be 61 upon LCM is 66. आता सोड हा न्यूमरेटर आणि हा डिनॉमिनेटर कॅन्सल होईल आणि मला मिळणार सोड 1. इट मीन्स दॅट tan a plus b is equal to आता सोड या 1 साठी आपण tan pi by 4 असं लिहू शकतो कारण आपल्याला माहिती आहे की tan pi by 4 ची जी व्हॅल्यू आहे ती आहे 1. आता सोड या ठिकाणी हा tan आणि हा tan कॅन्सल होईल आणि मला मिळणार a plus b is equal to pi by 4 आणि हेच आपल्याला प्रूव्ह करायचं होतं. सो hence it is proved.